उद्या आम्ही आज आपली स्टेट इलेक्शन कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये एकूण जी मतदारसंघाच्या आपण ज्या वेळेला प्रत्येक मतदारसंघाची बैठक घेतली होती त्यावेळेला जी नावं आली होती त्यावर डिस्कशन होती. ती यादी संपूर्ण आम्ही केंद्राला पाठवायची अशी ठरवलं एक सगळ्यांच्या सहमताने. आणि त्यामुळे उद्या केंद्राची सेंट्रल इलेक्शन कमिटीची बैठक आहे आणि त्यामुळे त्या बैठकीमध्ये ते फायनल काय ते होईल आणि केंद्रात ते मग डिक्लेअर करणार उद्या परवा कधी एकच माहिती आहे. कधीपर्यंत म्हणजे किती उमेदवार मला वाटतं यापूर्वीचा अनुभव आहे तो 36 उमेदवार नाही, ह्या वेळेला आम्ही 40 मतदारसंघामध्ये निवडणूक करतो ऑल 40%. काय इश्यू जाऊ ना सगळे इश्यू सगळं. अलेक्स रेजिनाल्डने तृणमूल काँग्रेस सोडली, बीजेपीमध्ये जॉईन होण्याची काय शक्यता आहे का? कशा सर मी कोण घरी जॉईन आणि कितें ते कांयच संबंद ना. मातशें कितें जातलें अप टू 28 जानेवारी टील दॅट लास्ट डे ऑफ नॉमिनेशन कोण खंय फायल करतो ते कोणाक कांयच समजपाचें ना. त्यामुळे ते सगळे कन्फ्युजन आसा. पण आमच्या भितर कन्फ्युजन ना. आमचे एकदां नांवां डिक्लेअर जाली की ते मागीर फायनल. आमी कोणाचे आमकां जें कितें मंडळाच्या हातून आयल्या ती नांवां सगळीं आमी तेचेर दिता डिटेल विशय हें करून ताचेर डिस्कशन करून आमी ती नांवां फायनल करून सील केलें. ती फाल्यां व्हरून केंद्राक दितले.